नमस्कार. आपणा सर्वांना 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून राजकीयदृष्ट्या 75 वर्षापूर्वी मुक्त झालो तर खरे, पण इंग्लिश भाषा मात्र मागे राहिली. आज इंग्लिश सर्व जगात ज्ञान भाषा म्हणून मान्यता पावली आहे. आपली मातृभाषा कुठलीही असू देत, इंग्लिश ज्याला व्यवस्थित येते, त्याला अर्थार्जनासाठी असंख्य संधी मिळू शकतात, हे आपण सर्व जाणतोच. त्यामुळेच आज गावोगावी इंग्लिश माध्यमाच्या शाळा सुरू झाल्यात. पण काही मोजक्या शाळा वगळल्या तर सर्वच शाळांमध्ये विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने इंग्लिश शिकण्यासाठी मार्गदर्शन मिळते का हो? तर नाही. आणि याची कारणं खूप सारी आहेत. पण त्यात न जाता आपण या चॅनलच्या माध्यमातून लहान मुलांना इंग्लिश सोप्या पण अचूक पद्धतीने कसे शिकवता येईल ते बघणार आहोत. विशेषतः या कोरोना महामारीच्या प्रादुर्भावामुळे गेली 1.5-2 वर्ष शाळा पूर्णपणे बंद आहेत आणि त्यामुळे मुलांना शिकवण्याची जबाबदारी पालकांवर आली आहे. त्यात मुलांना इंग्लिश वाचायला कसं शिकवायचं हा प्रश्न बऱ्याच पालकांना पडतो. मी मागच्या 10 वर्षापासून लहान मुलांना इंग्लिश वाचायला शिकवत आहे. ज्यात जवळपास मागची 2 वर्ष ऑनलाईन माध्यमाचा वापर करतीये. ज्यांना शाळा किंवा विशेष शिकवणी वर्ग इत्यादी शक्य नाही, त्यांना काही मदत करता येईल या हेतूने मी इंग्लिश फॉर किड्स हे YouTube चॅनल सुरू केले आहे. आपण या चॅनलवर छोट्या-छोट्या व्हिडिओच्या मदतीनं इंग्लिश सोप्या पद्धतीने वाचायला आणि मग लिहायला शिकणार आहोत. यात नेहमीच्या पाठांतर पद्धतीवर भर न देता आपण ज्याला फोनिक्स म्हटलं जातं, त्या उच्चारशास्त्राचा वापर करून कसं वाचन करावं हे शिकणार आहोत. यामुळे मुलांना शब्द पाठ न करता हळू वाचता येतात आणि मग लिहिता पण येतात. पुढे ते आपलं आपणच कुणाचीही मदत न घेता वाचायला आणि लिहायला शकतात. हा माझा अनुभव आहे. आणि एकदा का वाचन लेखन आलं, की मग पुढे आपोआप मुलांना कुठलाही विषय शिकणं खूप सोपं जातं आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये अत्यंत सकारात्मक बदल होतात. याचा अनुभव माझ्या विद्यार्थ्यांप्रमाणेच तुम्हालाही येईलच. फक्त पालकांना यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल. चला तर मग करूया सुरुवात आपल्या पहिल्या व्हिडिओला. पहिला चॅप्टर आहे बेसिक फोनिक साउंड्स ऑफ इंग्लिश लेटर्स. यामध्ये आपण बघणार आहोत इंग्लिश लेटर्सचे मराठी फोनिक्स साउंड. पहिलं लेटर आहे ए. A says a, a, as in apple, ant, alligator, a, a. Next, B, B, B says b, b, as in ball, balloon, bus, b, b. Third, C, C, C says k, k, as in cat, cup, camel, k, k. D, D says d, d, as in dog, drum, dolphin, d, d. E, E says a, a, as in elephant, envelope, egg. F, F, F says f, f, as in fish, flag, fan, f. G, G says g, as in girl, goat, grapes, g, g. Next, H, H says her, her, as in horse, hammer, house, her, her. Next, E, I says E, E, as in insect, insect, igloo, ink pot, E, E. Next आहे J, J says Z, Z, as in jeep, jeep, joker, jet, J, J, J. Next, K, K says K, K, as in kangaroo, key, king,
क क. त्यानंतर येतो एल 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 सेज ल. याला आपल्याला लॉंग करायचं नाहीये, शॉर्ट बोलायचं. ल ल ॲज इन लॉक, लीफ, लेमन. ल ल. त्यानंतर येतो एम एम सेज म. ह्याला पण आपल्याला शॉर्टच बोलायचंय. फॉर एक्झाम्पल ॲज इन मंकी, मँगो, मॅट. नेक्स्ट एन एन सेज ॲज इन नोज, नोज, नेस्ट, नेट. त्यानंतर येतो ओ ओ ओ सेज ऑ ऑ ॲज इन आउल, ऑरेंज, ऑनियन. ऑ ऑ. त्यानंतर येतो पी पी सेज प प ॲज इन पेन्सिल, पेन, सॉरी पॅन, पॅरट. प. क्यू क्यू सेज क्व क्व ॲज इन क्वीन, क्वेश्चन मार्क, क्विल, क्व क्व. आर. आता ह्यालाही आपल्याला आर र असं लॉंग न बोलता फक्त र र असा साऊंड करायचा आहे. फॉर एक्झाम्पल ॲज इन रोज, रिंग, रेनबो. र र. त्यानंतर येतो एस एस सेज स स ॲज इन सन, सोप, सनफ्लॉवर. त्यानंतर येतो ट मीन्स टी टी सेज ट ट ॲज इन टायगर, ट्री, टॉर्च. ट ट. नेक्स्ट साऊंड आहे यू यू सेज अ ॲज इन अर्न, umbrella, uncle. अ अ. व्ही व्ही सेज व्ह व्ह ॲज इन violin, vase, van. व्ह व्ह. त्यानंतर येतो डब्ल्यू डब्ल्यू सेज व. आता व्ह आणि व मध्ये थोडासा फरक आहे. व्ह व्ह व्हायब्रेट होतो साऊंड आणि व सिंपल व व व ॲज इन वॉच वॉच, विंडो विंडो, वुल्फ वुल्फ व. नेक्स्ट साऊंड एक्स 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 सेज पूर्ण एक्स असं न बोलता आपल्याला फक्त ॲज इन फॉक्स, बॉक्स, बॉक्स, ऑक्स, ऑक्स. त्यानंतर येतो वाय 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 सेज य य ॲज इन याट याट, याक, यो-यो. वाय सेज य य. आणि शेवटचं साऊंड झेड झेड सेज झ झ ॲज इन झिब्रा, झू, झिरो, झ. आता हे सगळे साऊंड जर तुम्हाला पाठ करायचे असतील तर तुम्ही नोटबुक आणि पेन्सिल घ्या आणि हे सगळे साऊंड्स लिहून काढा. पुढचे 8 दिवस तुम्ही हे साऊंड्स जर व्यवस्थित पाठ करून मुलांकडून घेतलेत तर आपण नेक्स्ट व्हिडिओज मध्ये बघूयात की ह्या साऊंड्स सोबत आपण छोटे छोटे शब्द कसे तयार करायचे. तोपर्यंत हेच व्यवस्थित पाठ करून घ्या त्यांच्याकडून आणि आपला माझा नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत बाय.